टम्म फुगलेल्या, कमी तेलकट आणि सॉफ्ट अशा पुऱ्या खायला सगळ्यांनाच आवडतात. त्या कशा करायच्या त्या आज आपण बघणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. सणासुदीला किंवा कोणी गेस्ट आले तर एखाद्या स्पेशल भाजीबरोबर सुद्धा पुरी बनवतो. कमी तेलकट आणि खूप सॉफ्ट आणि दिसायला खूप छान दिसणारी आणि टम्म फुगलेली अशी पुरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. पुरी बनवण्यासाठी आपण आधी कणिक भिजवून घेऊयात. मी एका ताटामध्ये 2 बाउल गव्हाचं पीठ घेतले. त्याच्यामध्ये मीठ घालते, बारीक रवा घालते. 1 बाउलला 1 चमचा असा. 1 चमचा डाळीचं पीठ घालते मी, बेसन पीठ आणि साखर. बेसन आणि साखर घातल्यामुळे पुऱ्यांना रंग छान येतो आणि रव्यामुळे पुऱ्या कुरकुरीत लागतात. हे सगळं छान मिक्स करून घेऊयात आपण. आणि याच्यामध्ये मी गरम तेलाचं मोहन घालणार आहे, 2 चमचे. हे आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि तेल थोडंसं थंड झालं की मग आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. तेल सर्व पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचंय. आता आपण थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट गोळा मळून घेणार आहोत. चपाती किंवा फुलक्याच्या पिठापेक्षा पुरीचा कणकेचा गोळा जो असतो तो घट्ट असतो. आपले छान घट्ट पीठ मळून झाले. हे पीठ आपण 20 ते 25 मिनिटासाठी किंवा जास्तीत जास्त अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचे. त्याच्यापेक्षा जास्त वेळ नाही झाकून ठेवायचं, कारण मग ते मऊ होतं, सॉफ्ट होतं आणि मग त्याच्या पुऱ्या छान जमत नाही. अर्धा तास झालाय. आता मी हाताला थोडंसं तेल लावून घेतेय आणि कणिक पुन्हा एकसारखी करून घेतेय. आणि याच्यात आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. किंवा तुम्ही याची चपाती लाटू शकता आणि त्याच्या वाटीनी किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने त्याच्या पुऱ्या करू शकता, म्हणजे त्या एकसारख्या येतील. मी या पिठाचे छोटे गोळे करून घेतेय. एवढ्या साहित्यामध्ये 18 ते 20 पुऱ्या होतात, मीडियम साईजच्या. आता आपण पोळपाट घेऊयात आणि त्याला थोडंसं तेल लावायचं अगदी आणि पुऱ्या लाटून घ्यायच्यात. पुरी एकसारखी सगळीकडून लाटायची आणि चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ठेवायची. आपली एक पुरी लाटून झालीये. अशीच मी तुम्हाला दुसरी लाटून दाखवते. पुरी लाटताना पीठ लावायचं नाही, तेलच लावायचं जर लागत असेल तर. मी बाजूला कढईत तेल गरम करायला ठेवलंय आणि एकाच वेळेला खूप साऱ्या पुऱ्या नाही लाटून घ्यायच्या. तेल चेक करायचंय. तेल छान कडकडीत गरम हवं पुरी सोडताना, म्हणजे पुऱ्या पटकन तळून होतात. आणि एका बाजूनी 15 ते 20 सेकंद फक्त पुरी तळून घ्यायची आणि सारखी उलटपलट नाही करायची. तेल जर कमी गरम असेल तर पुऱ्या तेलकट होतात आणि खूप साऱ्या लाटून ठेवल्या आणि मग एकदम तळायला घेतल्या तर पुऱ्या फुलत नाहीत. छान रंग आलाय आपल्या पुऱ्यांना. अशाच मी बाकीच्या तळून घेते. या साऱ्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवून जर पुऱ्या केल्या तर खूप छान होतील पुऱ्या. खायलाही तितक्याच टेस्टी लागतात. या नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.